प्यारे भाइयों आते थाणी कार्यक्रम हो खूब काही सुंदर कार्यक्रम चालू दिनो वाह वाह वाह. बरोबर छे बढ़िया का केरेचा याच देही याच रो बरोबर वाह पावे मुक्तीचा सोहळा हाँ वाह वाह फक्त येच दहेर माई छे शाबास बाकी छे नहीं छे छे र आम्हाला महाराज के दिने कई माणिक महाराज के दिने वाह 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 हमार नामदेव महाराज भी के के जेर याडीबा पाछे छे शाबास वत पुत्रा छे वो छे हावनी हावनी जेर याडी बाप छे और बेटा छे और बेटा छे वाह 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 जेर याडी बाप खराब हाँ बेटा खराब और बेटा खराब अरे वाह भजन सांभळो शाबास ओ हावनी तुना तुराला भजन मा माळो रा मन का ना माळे बार बार रे हे पाको फळा हेट बारो रे मन का कन लागिया तुझा हो પછી દુર્લભ મનખ્યારો જન્મ છે अरे वाह અને આબાલ મારા તો કે शाबास બરોબર છે કઈ રા જે યાડી બાપા છે हावनी हावनी ઓર બેટા अच्छे છે अच्छे महाराज પછી હિરણ્યક્ષેપો આછોરો કે બલાર आ હિરણ્યક્ષેપો કુળ ર कौन रे महाराज ઓ राक्षस रे રાક્ષસ ર हावनी પણ ઓર પેટ અવતાર લીધો જેરો નામ ભક્ત પ્રહલાદ वाह બરોબર मस्त महाराज જેર નામ ર વિસરવા हवा ઓર કુંડા હે એક રાવણ शाबास એક કુંભકર્ણ जरूर અને ઓરો જ એક બેટા વિભીષણ देख बरोबर बोलो यार वो बोलो नहीं दोष केरो छ आपण कथन चल बेसादा करणार आताच बेशाळीचा आपण बोलो भगमध्यने ती भेटी गाठी येईस तुम्हारी कधीतरी सपातो याडी ओ गोरमाठीरी आपली म्हणजे धनगरेर मिलीन गोरमाठीर बाई मन केम काही बदलचे मारा फुकाय देखे कोणी का आपण गाडी उड्या हाव दिठ्या बल हा एकला मुंडी घालनी की वरला पुरो खाट दासच बरोबर છે बोलो बोलो કઈ છે ની બોલો હા પણ ભજન સાંભળો હા ની ઓ का केरो છો वाह वाह પછી शाबाश જે હિરણ્યક્ષેપુ ર जरूर ઓર पेट भक्त प्रहलाद अवतार લીધો हावनी हावनी અને હું હિરણ્યક્ષેપુ કઈ કીધું शाबास पाप હા हावनी बरोबर છે बोल बेटा पुण्यवान બેટા પુણ્યવાન हावनी हावनी કોઈ તેરેર કડાઈ નાખો शाबास બરો કોની कोणी बरोबर बरोबर છે हावनी हावनी हाव हा પછી રાવણ તો એક तीन भाई ર रावण एक र हावनी हावनी कुंभकर्ण एक र आणि एक विभीषण रे विभीषण ર हावनी ती खराब को निकळे એમાં દી ખરાબ નીકળે हावनी महाराज પણ વિભીષણ हा हा રામેર પક્ષન છે अरे कुकडी इडा कचरा 30-40 तच बरोबर છે पण पुरेच काढे नी हाव तूच केळू हा पुरे कुकडी इंडा काढे नि ओमायची हा. काही विंडा गंडव છે शाबास काही विंडा गड गंड हा काहीच तुला निकळ काही पिला નીકળે છે हावनी हावनी હું દોષ યાડી બાપેર છે ની हा हा હા हा બરોબર છે हावनी हावनी જેથી ભજન કો હાવની. તોરા દુરેલા ભજન માં મળો રે રાજા મારે વારા મારા રે પાણી રે हेलो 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 દીધો બરોબર છે वारे वाह પછી કા કેરો છું
પછી એમ દો શિયાળી બાપેર છે ની છે છે ભગવાન બાગ લગાયો બાગ લગાયો બગીચા લગાયો વારે વાહ વાહ બરોબર છે આવની આવની વિચાર કરો બ્યા શાબાશ નારિયેળ ઝાડ કપડા છે આ 50 ફૂટ ઊંચો છે 50 ફૂટ ઊંચો બુડકત છે જમીન છે જમીન છે હા હા 50 ફૂટ નારિયેળ ઊંચો છે આ શેંડા ઊંચો છે હાવ બુડ હેડ જમીન છે वो झाड़े पर नारियल छ હાવ હાવ और ऊंचेती જટા છે जटार माहिती નરોટી છે नरोटीर माहिती ખોબળા છે और खोबळार माहिती सरपंच પાણી છે पाणी छ હાવની ये करणी केर छ भगवान एर छ और छ खुदा तेरी लाठी आवाज नहीं देती रे कहाँ लगती चोट मालूम नहीं होती बरोबर वाह पछ ऊंच कोणी हाँ देखो તમે એક ભજન કુજુ માં शाबाश મારું ભજન છે ये के वावड़ी रो पाणी बिया सार को चाटा मीठो ये के वावड़ी रो पाणी देखे सार को ये के वावडी पाणी सारको छ साटा मीठो मरचिया चरकोस बदल केम छ देख नहीं मारा बदल खानदान एम छ रोपेम छ अरे वाह बदल હાલગડા रोपेम छ अरे वाह बदल जमीनम छे नी છે છે बदल पालीम छे नी હા હા बरोबर छ अरे वाह वावडी एक छ एक छ मोटर एक छ स्टार्टर एक छ पाणी देवाळो मनक्या एक ज छ जमीन हाव एक ज छ आणि वो जमीनर माई साटा हाव वो जमीन एक एकरेर में आधो एकर साटा साटा हाव नी 10 गुंठा मरचा वो पाणी साटान जाय दो साटा मीठो उच पाणी करेलान जाय दो करेला कडी उच पाणी मरचान जाय दो मरचा चरको उच पाणी मोडान जाय दो और गुंगी मन मालूम जरा बरोबर છે हाव पण बदल केम છે જમીન એમ છે કઈ छेनी छेनी પાલીમ છે કઈ हां हां છેની तार बाप तो सरपंच र तू बसने आवेगो बरोबर છે बदल बदल हाँ, बरोबर છે हाव अब जे एखादी कलेक्टर भी है और बेटा कलेक्टर भी है कई आवे नी वे नहीं हां हां हाँ हाँ वाह शेळी चरावलो मन क्या हाव नी वरो बेटा एखादी कलेक्टर भी जाओ वेदा सरपंच रे बेटा सरपंच भी नहीं हाव नी वे नी का हां हां वे नी बरोबर છે वही काही कमी लुटरेज काही रे ए आतेर सरपंच वसू છે ની अरे आतेर कोणी केरो आतेरो मस्तच હા પછી आतेराच दापळे एवढी केरो जुम हावा हा का केरो छु हा निबाळा मामा अरे खास ठोकीची नगारात तार हाईटन लटाकते तार कोणीची कंपनी कंग वाच गोतो दिनो वारे वाह का केरो छु हाव. पण भजन सांभाळ देख. हे मोटर एक हे प्याटर एक ए पाणी दे वाळो मन क्या एक पछये रे भाई गुण पर गो ये के वावडी रो पाणी बिया ए मोटर एक प्याटर एक पाणी दे वाळो मन क्या एक पछये रे माई गुण ये के वावडी रो पाणी बिया पद्धीनु फरक रोपेम छ वारे वाह हमार माई बदल पड रोज हा. हमेन कळ रो कोणी वाह वाह वागणू केम बदल पडगो वागडू केम बदल पडो आवनी पेनार काळे लोक कसे वागे कसे वागे आबेर को वागेला आबेर को वागरे छ बदल पडगो बदल पडगो वाह वाह का के रो छु हावनी दिनो हा करथालीन शाबाश महाराज रिसा असन नाम दे महाराज रिसा साहेब हा तुम कोणी बोलो बे हा का के रो छु वो नाही नी बिचारे और गोड़ा काम कर रे गुनी गतात रात जल्दी उतर आबालच के रो तो काही हमेन देखल कोणी को हाव कनाई देखो नितम म्हणजे कनाई देखो मोटरसाइकिल ढेर और पगेतीचं ट्रिकेट चलेगी हाव तरी मोठी गाडी पाफत लावो हाव नी जो मापर कनाई मत जत जाऊ तो मापर आपतच आवाज कधी भी आबाल तोन देखन के रो तो केव करे दा हटकन काही काही लोक केला गो मन चावळ खाऊ कच हा आणि खायचीच नाही हात्या तू तारो काही दोष सो का के रो छु हाव नी ये खालू जो गो हा बरोबर हाव नी आंध्रार वात तेलंगणार वात कोणी गेलो हा हा आंध्रार के रो छु हा आंध्रार क हाव हम्म आंध्रार जो कोण हा, पण छोरा. हिशोबेतीच क जगला खिचार धंदा न करू मानू कुचू कोणी मकाई कोण केरो म्हणजे बदल केरो छु बा ये कैलाश भ्यारन सुभाष भ्यारन किशन मामार भरोसे बेशन जमिनी का? गाडी वो लुडिया चाहते हा, हाँ ये एका इसका वो हाँ बसो काही छै दिनो हाँ का केरो छु इंदूर भरोसे बोलेस मत का ये लुडिया ताने माहित म्हणजे ये नारद से 2-3 हाँ ल अनु के
स्वर्गवासी काळूराम गांगू राठोड इंदेर समती एक सेकरे पेरो सप्रेम भेटचा धन्यवाद વાહ बितिलू का केरो છું અરે વાહ. ઓ હા. પછા શાબાશ. બદલ સમજમ પડરોજ ભિયા હાવની હાવની ઓ હાવ એક મન ક્યાં દકાને ચલેગો હાવની દકાને પર ચલેગો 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 વાહ अब सरपंच सरी के दकान શાબાશ मार सरी को मन क्या दकाने चलेगो ટીકા તારસરી ગો मग ती कजू का એક વાત કે દેરું છું दकाने चलेगो હા અને दकाने नारळ पूजो सरपंच सरपंच નારિયેળ કતરા नारळ कतरान સરપંચ ઠોકો 20 રૂપિયા આપણે બરોબર છે નારળ ભાવ 20 રૂપિયા છે હા ઉકેલા બાપરે 20 રૂપિયા હાવની મારા બરોબર લગાની કે લાગો બા ઉકેલા ભાવ યાર કમી નારळच મળે નહીં આજે બાદ છે કે લાગો પછી વન वाटो હા आता 20 रुपयाने लेपेक्षा હા શીર્ષ મેન કે તો સસ્તો મળી सस्तो મળે हावनी आता ती गहू शिरसम શીર્ષમ वजान विचारो भाऊजी नारळ कतरा दुकानदाराने केला गो इथं नारळ केवढे लिहो इथं 15 रुपयाला आहे म्हणे उकेला गो 15 रुपयाला वाह उकेला गो 5 रुपयाથી कमी મળો મળગો पण ही पागल विचारकोनी कीधो की आते ती भटसावून किती शिरसम जाईन खर्च कतरा लागो भापले साधो लिटर पेट्रोल 50 रुपयारो પછી હું વિચાર કીધો બા आता 15 रुपयांचं के भिंगोलीन केला गो नारळ नक्की कमी છે साव चले गो हिंगोली हावनी अब हिंगोलीन जाण विचारो नारळ केवढे लिहो आहे 10 रुपयाला आहे म्हणे इथं कोर केला गो 10 रुपयाले अरे मी भटसावंगीन आलो राव म्हणे बरोबर हिसाबाला लावणं बाबू केला गो याच्यापेक्षा कमी नाही आता याच्यापेक्षा जर तुला नारळ कमी जर पाहिजे असेल तर कोकणात जा तिथं नारळ फुकट आहे हा ही पागल जो कोण पिसार विचार कोणी कीधो नारळ कोकणेम फुकट मोटरोज करून डायरेक्ट कोकणेम निकळ गो कोण ई पागल तारसरी को टिका डायरेक्ट कोकणेम हा अब कोकणेम चले गो हावनी अब कोकणेम लोग जो कोण नारळ तोडन गंज मार मेले ये चे सारू याचे सारू हाव ही गोल नारळीने हात लगाय अरे वा वांग्यावर कोर केला गो भाऊ दोन मुचकाडीत देईन नारळ हात लावू नको हाव नारळ पाहिजे ना शाबास झाडावर चढ मारा. आणि जेवढे लागतील ये जट्टाणी दरवाणी हा जेवढे लागतील तेवढे तेवढे केला गो तोडून न्या हा फुकट आहे केला फुकट आहे. हावनी पण जी काय की तो नारळ झाडे चढगो नारळ झाडे पर चढगो चढगो अभी ये क्या हातात नारळ तुटच काही हा हा जे बात छे ही जो कोण कुईतरी चढेन चढगो झाडेन हाणू मिठी मार दिनो वाह आणि एके हातात नारळ तोटेन तोडेन दिठो वाह तुटो कोणी ये क्या ते कोरी तुटो हाणू दोई हातूच हाव हेटर मिठी सटकीन इलटो गो नारळेन हाव लटकते रहिना बाबा हाव हावनी नारळ कतरा रो हाव 20 रुपया रो हाव गोखत गोकत कोकणे ना व तेन जो कोण हुटेवाळा कोरचा रो हाव वो हुटेवाळान केला गो उठावले मामा अय मामा म्हणे मला एकदा खाली घे म्हणे एकदा राव हाते ती झोळे कोणी मारता रो दो याद उच हाव हाव बरकारो हाव हाव ओ उठावले मामा केला गो 10,000 देतो पण मला खाली उतरवा एकदा खाली उतरावा केला नारळ कतरा रो हा 20 रुपया रो पिसा कतरा देन का बोले गो 10,000 10,000 कोण उठे उचेरो हाव उठेवाळा कोर लायो उठ हा उकेला गेन वतारे पिसा मळ रे से फुकटेर फाकट फुकटेर फाकट उच उठ जो कोण झाडे उभो कीदो वारे वा उठे भुबर गो हवा हानू टांग काय पकडेन गो उठेन वाटो मार पुटेर पोट हलको रे गो जो उठ निकळ गो नी लटक गो शाबास जनी हेटेरो केला गो मन 20 मध्ये मग 25 दुजू पण हुच पको पकड हाव का केरो छु वारे वा हमार कर्म हुकरे चरे भैया वा बाबा गाडी बापेन दोष लगाता ही नहीं हा हा कहा शाबास अरे हिरण्यकश्यपू तो कूड राक्षस र हवा हवा पण वर पेट कुळ यो भक्त प्रल्हाद फक्त प्रल्हाद हो र वारे बाबा हो? शाबास पण हमार कधीतरी गलत हो रहा हम हमें काही करो कोणी करणे बसने पर अनुसयाबाई वकील जाधव इंदेर समती 51 रुपया आणि सुनीता कैलास जाधव इंदेर समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेटचा धन्यवाद हाव जठाणी दरवाणी दोई जठाणी दरबळी इंदेर समती देखो रवी सेवा राठोड उपसरपंच इंदेर समती 51 रुपया सप्रेम भेटचा धन्यवाद हाँ ये चालू भजने पर हमारे सगुनाबाई किशन पवार मार मोटियाड़ी आणि पुष्पाबाई सुभाष चौहान ये हमार महाराजी दोई महाराजी जणी 5-5 दिनीस का कोणी दाशे नागडाऊ काहीच दो रे दो शांताबाई भिकाजी चौहान ये हमारे बहने समती सुधा 21 रुपया सप्रेम भेटचा धन्यवाद वारे वाह पतिनु का केलो छ हाँ, हाँ। करण भजन को ये के मावड़ी रो पानी बिया तार को सदामी हो तार को ये के मावड़ी रो पानी दे को सदामी तो मारा जा तार को हे कंभारा हांडी गलो देख नखराली कंभार हांडी घडो नखराली कंभार घडो वाह एके दावम भुंजो शाबास पण हांडी एकेच कामेन कोलीजी कोरीदा ओ हांडी जारी दवो देख नारी नारी बोल बोल पचये रे माई गुळ साडामी तो मारा जातारा को एके मावळी रो पाणी बिया को साडामी तो मारा जातारा को हो
का केरो છું માં હા ખરવાત કેરો म्हणजे कैलास भेनो एकू एगो છે હા ઈ महाराज देखा आत्रा आधो बुडो एगो पण माथे ने पालिश लगान छोरा जाकली वेरोशी કોણ ઈ બેઠો જકો વેદની મહારાજ હાવ તાર દાખલ ભીગાડા થોડી છું તાર દાખલ ભીગાડા જ ગઈ ઓન ઘડ જ કરન લે છું બેન આપ તમ કતરાઈ જરી માથે ને પાલિશ મારે તો કાઈ જવાની વ્યવહાર છો અને કાઈ કતરાય ઉંદર ભાઈ વાંદર જર બુડો કો તો ઝાડના ચેર છોડ જ કઈ બરોબર છે લગાય દેની મહારાજ का केरो છું માં બેન હું લગાવ છું સોબત ઉદાહી માથે પાલિશ ઓર શરીર દેખની કસોસ પેટ કવડા ગદડી કસ ઓર દેખની મોજમાં પણ તારો દેખ ઓર કઈ ચુકરો બિચારો દિલો હા का केरो છું વારે વાહ बरोबर છે હા याशे महाराज છે હા अरे ये मारो सोबत महाराज करे याशे बोलावजे बट सवगीर मला मालूम છે હા ઈ दुसर तिसर बारी मारो सोबत હા पण कती मन शक म्हणजे हानु छेच नी છેની મહારાજ આપણે કળી કે આવલાદેર પેલે જ નીકળે ગણ્યા બે કેદીનો જન આપે આંજોગ્રાફી કોની તમારે अब हाव कच्चे लगो ऊ केला गो एंजियोग्राफी का कोनो लुटन खरे कच्चे लगो तू काही खारो जिनी रे ए लुटर कोणी खारो केला गो हाव आतरातन आपण घाई घोळ घाले खरो छे महाराज उंदूर आपण घोळ घालाच नी हावनी हावनी आबाल मानिक बे के दिनो हाव लोक घोळ घालेन लगाव छ हावनी या बाले तिनी आते लुडिया ए वो छे या हाण्याशी लगारे तो मारकन हुबो छे खपाटे एवढी देखनी दिनो हा. पच कंबार हांडी करो वारे वा एके चावम नाखो हावनी पण हांडी हा एके कमेन की काय कोणी की महाराज हांडी कत गियो हा, हा. वेगळी वेगळी की वारे वा एक हांडी देके वो चारीचा दूधे नम अरे भाई वा एक हांडी बिया देके चाली मसाले म बोल बोल पच ये रे माही गुळे को साडा मीठो मारा जहा जरा को ये देवावाडी रो पाणी बिया जरा को साडा मीठो मारा जहा जरा को हो का करे छ वाह. बदल किरमाई छ शाबाश. बदल रोपेम छ जरूर छ बदल जमीनेम छे नी हा, हा, हा. बदल वावडीम छे नी हा पेरणी आज करो हा हा. बदल पाणी माई बी छे नी रे आवा आवा बरोबर छे हावनी हाव शाबाश. कारण दोष देन जमीन हानी हानी हाव वा वा आणि महाराज को पुन्हा शाबाश. की याडी बाप केला गो जे कधी बंबई दिली न काही करते बी येऊन याडी बाप केतानी हो कशी खानी हो पण शेवटी याडी आणि बाप छ बाप छ वा वा बरोबर छ हावनी दुनिया दाखळायचं रो हा हा वा हो वारे बाबा दुनिया दाखळायचं शाबाश. तो हमेन खलरो कोणी हावनी हावनी हाव हा, हा. का केरो छु देखनी. ये भजन छ हा, हा. ये भजन. भजन छ वारे वा. म्हणजे नाम भजन छ वारे वा. आजकाल बेरोज को काही. ए का गाडी रे बेले न लागो छ माटे गाथे का गाडी रे वेले ना लागो माटे गाथे हे वो का गाडी रे बेले लागो माटे गाथे का गाडी रे वेले ना लागो माटे गाथे हो भटकत राहिला गो काकडी रे वारे वा बेन काकडी बी एक प्रकार છે કઈ आहा છે ની બેન નાન કે આપણે તમે વેલવલ ખાણી આવસ કે કાકડી કડુ કોણ છે મીઠ કોણ છે કર तो नवे नेगो काही आज नवरोची का हानु બરોબર છે हा का કેરો છું शाबाश જેના કાકડી કઈ નેમકા જ નીકળે છે वारे वा નીકળે છે ને વલખળી આંડી બી हावनी हावनी का કેરો છું हा. या आबेर सरकारी काकडी कोण केरो तो म हाव हाव खन्नानी काकडी हाव आंगाडी जे काही काकडी रे वा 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 एक काकडी आसरा शेंदाडा घेते ती लोक शेंदाडा हाव हाव वकत लाभ तो मालूम છે शाबाश दादरी खेते हावनी हावनी कतराओ दादरी दादरी खेते वा वर जो कोल खालडी कडी रे बिजाई कडी रे शाबाश ऊ शेंदाडा हाव हाव हा वारे वा एक दुसर काकडी वारे वा कुळास हा हा. वसच र वा ओती जरा हलक हाव पण वर जो कोल खालडी मिठन बिजा कडी शाबाश बरोबर છે हावनी हावनी आणि तिसर काकडी हा हाव वा आतरी लांब शाबाश आतरी जाड हा पण वर खालडी मिठन बिजाई मिठे वारे वा हाव वा आणि चवत काकडी वर माहिनच हावनी ओच खेते माई वच खेते माहित वारे वा पण ऊ मठ कात्रा हाव ऊ मटकत्रा मठ कात्रा हाव गोरमाटीम कचवून चिभरी चिबरी हाव આપણે ગોરબા ટીમ ચીબરા કચોલ हावनी બરોબર છે हाव અને ઉમટ કાતરા કરા ખાવ માલમ છે वारे वा એ પેનારી મર્યાદી દાદી નું માલમ છે हावनी ઉમટ કાતરા જર ખાય રેણું वारे वा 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 ઓન પકાવ हावा हावा ઓન કાટ हावनी बारीक बारीक करकी करावं माई राग बारीक भर बारीक कर की करण राग भर वा અને આઠ આઠ દર ઉજે પત્રે પર મેલન ઓલ્ડીમ સુકાવલ પચવર નંગાણ કરન ખાવ अत्रा मस्त नंगाळ लागतो तो महाराजू वा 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 બરોબર છે हावनी કા કરો છું शाबाश પચહારી ઘર વેલ ફેલગી भाई वा હે કાયા જીવન કાકડી લાગી ए हा हा મટકા ધનારે ભરણ આવગી ઓ કાકડી રે लागो जमा दे का तेरा
लक्ष्मण देवला राठोड, सेवा मेडिकल अकोला बायपास हिंगोली इंदिरा समिती 51 रुपया आणि सेवा दासू राठोड इंदिरा समिती 51 रुपया. नथू चर्मन चार मेरो चर्मन साहेब इंदिरा समिती सुद्धा 51 रुपयावर सप्रेम भेटचं. धन्यवाद. वाह. जो हा. हो शाबास. मनख्या एकच आहे, एकच प्रकारे ती जन्मे नाही छा आपण शाबास. शे जाराच खाली जन्मली दे हा पण करणी अलग अलग छ. देखनी बरोबर छ. हवा हवा करणी अलग छ. अलग छ. हा आबू सरपंच वेगो सरपंच वर करणी ती हो सरपंच वरे वा बरोबर. हावनी ऊच एक मनख्या शाबास कोतवाल वेगो वर करणी ती हावनी हावनी ऊच मनख्या कलेक्टर हो वर वर करणी. करणी ती. वारे वा पच तू सेवालाल महाराज हा हा संत हो वर करणी ती हो. शाबास रामराव महाराज संत हो वर करणी वर ती. करणी ती हो. वा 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 आणि आपण मनख्याचा तो આપણે કરણી આશી જ કરન મનખ્યાછા હાવ પછી એમાં તમે આછો જર બળેરવે માલિક ભેતો કઈ કરું અરે દી બાજુ છે એમાં દી બાજુ છે એક રામ છે એક રાવણ છે રામ છે હાવની એક રાવણ છે એક નેકી છે એક બધી બધી છે. કર્મ છે કરણી છે બરોબર છે. હા હા વાહ વાહ પછી વાહ. આપણે કન છે જોયું હે છે. રામ ઉભો છે રાવણ ઉભો છે કોણા છે ભાગા છે હે નેકીરા રાજાવા છે કાબાજીરા રાજા તમા કુણા જોઈ જોવાના હે બિયા રામ ઉભો છે રાવણ ઉભો છે હે કુણા છે પકા છે હે નેકીરા રાજાવા છે કાબાજીરા રાજા તમા કુણા જોઈ જોવાના एके आडीरती हा. एके बापेरती हा, हा. हाव शाबास. एकरती रावण एकरती राम शाबास पण उच विभीषण हा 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 हावनी हावनी. रावणे सामू कोणी गो कोणी कोणी केर सामू गो हा, रावणे रामे सामू. सामू गो हा. सत्य सामुती गो हावनी हावनी कावल मालम र हावा की बरोबर जर रावणे हाती ती मरू छु शाबास की माई हा हा बरोबर છે वरे वा पाप हे जाय पाप आ. मोक्ष મળો कोणी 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 पण येर पेक्षा मग रामे सामतीच चल जाऊ शाबास रामे सामती गो हावनी पण जू करणी करो नी हावनी करनी कर करके पछताए ने बीज बोए बबुल का तो हम कहां से खाए कते ती मळे वाला थे में ना खाय ना लगारे तो बंबोळी झाड खान मांग रे तो आंबा आणि मांगरे सो आंबा मळे नी शाबास अरे आंबा लगाव आंबा हा हानवर पाणी घालो शाबास वर सोयलो हा आणि वो आंबार सोय लियो लिदो वन कलम लागिए जना वर खायन मळिए जना पजू संजय धारू जाधव रेवा धोत्रा इंदिर समती 51 रुपया सप्रेम भेट छ. धन्यवाद. करण काही. का केलो ती दिनो वारे वा. बरोबर छ. हा, पण हा. करण भजन को काही. ए रामा उभो छ रामा उभो छ ए कुणाचे पाकाचे नानी वरणाला था हे देखील राजाव छ बाजीला राजाचा कमा कुणाचो हिजो राजाचा आबाल महाराज के दिने वारे वा. एक बात अतिशय सुंदर हमारे नामदेव महाराज के वाह की जना केला गो गंगा हा बेटी मेरी शाबास बरोबर છે वारे वा અને ગંગાર 7 પુત્ર કુળ મારો शाबास સોતા લે જાન પાણીમાં ડૂબાડન માર્યું वाह બરોબર છે जरूर કુળ મારો वाह वाह સોતા માર્યું वाह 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 હાઓ हा કા મારી शाबास. કોણ કેંતરી શ્રાપ્ર जरूर है કોણ કેરી તરી હા, શ્રાપ્ર. શ્રાપ્ર રે वाह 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 હાઓ शाबास કરણ કેરો છું देखनी. પછી હા. એ આપણો વિચારા બી આંધે ગયા આપણે કનમ वाह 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 એ બધા ભારા જો કે તબયાડા રાનમ अरे भाई बोल પછી કેરે લારા જાવ છોની રે उभो था रावणा उभो था એ કુણાસે પકાસે नानी નાની वरणाला था એ દેખીલા રાજાવ છે કાબા बाजीला राजाचा તમા કુણાસો હિસો वडाचा हो का केरो छु वारे वा. પછી એમાંથી હિસો દે કોની शाबास આપણે જીવનેર શિલ્પકાર आपण छा वारे वा આપણે જીવનેર शिल्पकार आपण छा આપણો જીવન કુ ઘડાયર છે हा આપણે સંત સંગમ જાહેર છે शाबास का कोणी जाહેર हा એ આપણો आपण ठेरावा वारे वा बरोबर છે हावनी हाव शाबास अब एखादी मन क्या छोकरच राजकारणी मुत्रेरो हावनी हावनी राजकारण करालो बिया हाव एखादी मन क्या सत्संगीर मै जाय वाळो शाबास कोण उच्च नांद्र છે वाह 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 बरोबर છે हावनी हावनी एखादी मन क्या शेतकरी છે वाह वाह कोण वाह खेतेरो नांद्र છે शाबास कोण काही गरज रेनी रेनी. पण जो करणी आपण जो करिया वाह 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 वशे आपण दाम મળે વાળ છે जरूर जसे आपण कर्म करिया एवो सो आपलो दाम चुकायो वशे भगवान આપણો दाम ચુકાય વાળો છે રે वाह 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 वशे फळ મળે વાળ છે हावनी. कारण પેલો ભજન કો હા, હા. યો કાકડી રે બેરે ના
काकडी लागी हे हारी गण बिया वेला पे लगी मट कातरा रे बरणाया वगी काकडी रे का केलो छू बरोबर आणि एवढी बापू को शाबाश जसो करियो काम हा ओसो चुकाए भगवान दाम વસો ચુકાય ભગવાન ધામ વાહ, પણ વાહ. કાર્ય છો કરો શાબાશ. ફળ જરૂર મળે વાળો છે વાહ, વાહ, વાહ. પણ માર સેવા ભાઈ આવું જ કીધો રે આવની, આવની. કામ આછે કીધો હા. કામ હા વાચે આછે કીધો કરતાણી સંત વે કરણ સંત ભેગો વાહ, વાહ, કરણ વાહ. જગેર માં નામ ભેગો શાબાશ. વસે કામ કરો હા, હા. જરૂર દામ મળે જરૂર દામ મળે જીનો કરણ જગે માં આછે કરો કામ એવો દિવે જાય જગેર માં નામ મતા હાથે દીવી દો બદનામ વો કાકડી રે હે એ જગેર માં આછે કરો કામ બચાએ દુનિયામાં વેદાય સારી નામ હા તેથી મત બીજો બદનામ રે ઓ કાકડી રે હો કરતાઈની ભજને પાવી બેઠા હા વાહ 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 प्रल्हाद सक्रू राठोड निर्समती 51 रुपया वेळेला भावी कार्यक्रमाने पूर्ण विराम देवलो છું आणि कार्यक्रमाने आताच कैलास जाधव कैलास जाधव ये हमारे बहनों समती दिस 1 रुपया से प्रेम भेट धन्यवाद धन्यवाद के गो रे माया बचन है के गो रे बाबा चाल के रे पिया कटोरो पानी वकिया के गो रे बाबा चाल के रे पिया रे तेरा तना वकिया के गो रे बाबा चालो के हो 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 जय सेवालाल जय सेवालाल जय